सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागाकडून जीवदान देण्यात आलं। कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे कदमवाडी येथील सार्वजनिक विहिरीत आज सकाळी बिबट्या पडल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी वन विभागाला दिली। वन विभागाचे अधिकारी आणि रेस्क्यू टीम तत्काळ कदमवाडी येथे दाखल होत विहिरीत पडलेल्या बिबट्याला सुखरूप बाहेर काढलं। Gracias.